सत्य, न्याय आणि जनतेचा आवाज बनलेल्या कोकणशाही डिजिटल न्यूज चॅनेलच्या 4थ्या वर्धापन दिनास व उद्योजक मेळाव्यास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक. AC अर्बुदा सिरॅमिक. आपल्या घराचे स्वप्न साकार करायचे आहे का? मग भेट द्या AC अर्बुदा सिरॅमिक आणि सँडी स्टील येथे. इथे मिळेल UPVC फिटिंग, सॅनिटरी फिटिंग, बाथ फिटिंग, PVC फिटिंग तसेच सर्व प्रकारचे बिल्डिंग मटेरियल होलसेल आणि योग्य दरात. गुणवत्ता, विश्वास आणि परवडणारे दर हेच आमचे वैशिष्ट्य. आजच संपर्क करा. पदम J. माली 73873 80014 83298 00365. पत्ता 183A डेवोलवाडी, मुंबई गोवा हायवे, ऑपोजिट RTO ऑफिस, ओरोस, ताल कुडाल, डिस्ट्रिक्ट सिंधुदुर्ग 416812. ईमेल sandysteel@yahoo.com. AC अर्बुदा सिरॅमिक. आपल्या स्वप्नातील घरासाठी विश्वासार्ह बिल्डिंग मटेरियल.